काय आला आंबे बघ किती पडले हो. चल नेऊया. अरे दुसऱ्याच्या बागेतले नेले तर लोक गाळी घालतले. अरे कोण नाही त्याला कसलो घाबरतो. चल नेतले कशात बॅग आहे ना आपली चायला. चल आंबरे बाईक सांगतोय. हा ये. जिथून जायचं बाबा बॅग करून आंबे नेले कोणी बघा शियारी कोणतरी दोन होते तडे गेले. काय सांगतो मग तू काय करतो धावत येते का माझ्या बोलतो थांबा नाही का मी येतो मग तर ते बस जाऊन बघूया मला कोण ते गाडी होती बाबा डळसून गेले असते. हा बंद नाही केली असतील काय करूया अजून जाऊया. जाऊन बघूया बरे आणखीला फोन करूया. अरे वा हो किती जण होते. 2 जण होते रे. खूप झाला मी अरे बॅग भरून. हॅलो काय सांगतो बॅग भरून दिला मी हा अनिकेत काय असं पहिल्याडी. हा अरे काय म्हणते माझ्या दोघ जण असतील पोरगे असे आणि ना बॅग घेऊन गेले रे. आंबे चोरून नेले तिथून. डिओ गाडी आहे डिओ. अरे आत्ता रे आत्ता या वाटे कोण गावा दिसांग ना तडे त्या वाटे दिसले तर बघ. हा बघ आम्ही येतो अडीसून येतो तू बघ थडे. हा चल येतो. आम्ही बघूया मजा चल. काम होता गेलो असतो. विचार मध्ये बोलला हॅलो म्हण्या. हा हॅलो हा काय आला काय असं आंदोलन कसं होय मा. अरे काय आलं माहिती आमच्या बागेतले माहिती आंबे काढले कोणतरी. काय सांगतं कधी हो आत्ता अडे दाबोले कोण जाऊ नये कारण अनिकेत विचारलं अनिकेत गावलो तो कडे गेले असले खांदोले त्या साईडला. तू असे मध्ये सर बघ तिसर असले 2 जण 2 पोरगे असत आणि डिओ गाडी असा निळी पांढरी. 2 जण पोरगे आहोत. हा डिओ घेऊन हा काय माहिती रस्ते विकत घेतल्यावर की मध्ये गाडी लावलो. तुझा काय आता मेला कॅन्टर झालंय साईडला लावणार काय माहिती सांगतो. अरे ही तर डिओचा. अरे 2 पोरगे. हे हॅलो हा डिओ असं काय. हा अरे बा आत्ताच माझ्या समोरसून गेले. माझे माका गाडी घालून गेले. थांब मी जाते त्यांच्या पाठलाग करते. थांब तुम्ही या ओसर या खानोलीकच रस्त्यात. होय लवकर या थांब हा तिथे थांब आम्ही येतो बघ तू पाठवून येतो. चल हा चल अरे हा काय बॅगेत आंबे तोडतात. हा होय मा घ्या.
अरे बघ दोनच आंबे दोनच मध्ये ए दोनच आंबे होते. दोनच हो. ते चांगले बॅग भर आंबे होत म्हणा चलिए जाय ह्यांच्या जाऊ दे. अडाणी मेलो दर टाइम मार्केट चुकीचे न्यूज आडून नाही देता तर आमका. गेल्या जाय, जाय, टाइम पण तसंच जाय, केलं. जाय, हा. जाय, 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 गाडी तुझी, गाडी तुझी, जाय. मुंबईकरांनो तुम्ही गावा घेतला ठीक असा पण असे ना कोणाच्या आंब्यात जाऊ नका त्याच्या परवानगीशिवाय जाऊ नका नाहीतर यांच्यावर काय होतं बघा माझ्यासारखे नाही, यांच्यासारखे, हा, अरे, यांच्यासारखे, हा. यांच्यासारखे. दोनच अरे, अरे, दोनच दोनच घेतले. चोरलं ठीक असा पण सगळ्या जगाचा वाटायला खूप चोरल्या काय हरिचार काय यांनी कसा होता त्याला माहित नाही होता तर ठीक असा होता सांगान काढा रे सांगण काढा मालकाक विचारून काढा मालक नाही म्हणत नाही तुमका अजून 4 दिसतो त्याच्यात बरोबर का ना हा तसा तसाच कॅज्युअल मालवणी युट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा शेअर करा, आणि कॅज्युअल मालवणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा आणि घंटा पण वाजया हा आणि सगळ्यांका शेअर करा आमचं हो व्हिडिओ. आणि असल्या काजी चोरांबरोबर तुम सावध काजी राहा. चोर नाही, आम्ही चोर. काजी चोर. मोठी मोठी पिशी घेऊन गेले अरे तू काय मध्ये असं सांगू का तू इथे काय असलो सही तर.